पुण्यातील नवले पूल हा अपघाताचं केंद्र बनतोय. काल कंटेनरच्या धडकेमुळे अनेक गाड्यांचा अपघात झाला. बरं, हा काही पहिला अपघात नाहीये, इथे वारंवार अपघात घडत आहेत. काय आहेत यामागची नेमकी कारणं जाणून घेऊया. गाड्यांचा चुराडा झालेलं हे ठिकाण आहे नवले पूल. हा काही पहिलाच अपघात नाही, तर या जागेची ओळख बनली आहे इथल्या अपघातांची मालिका. नवले पुलावरती झालेल्या अपघातामुळं वाहनांची ही अशी अवस्था झाली आहे, अक्षरशः क्रेनच्या साह्याने ही वाहनं इथून हटवावी लागतायत. अशीच एक कार या ठिकाणी क्रेनच्या साह्याने उचलून बाजूला करण्यात आली आहे. हा नवले पूल म्हणजे पुणे बेंगलोर महामार्गाचा एक भाग आहे आणि इथं या अपघातामुळं काय अवस्था झाली आहे तर आपण जर बघितलं तर ही गाडी, या गाडीचं बोनेट अक्षरशः आतमध्ये टाकण्यात आलं आहे. ही एक, दोन, पुढे तीन, चार, अक्षरशः 24 वाहनांची या ठिकाणी ही अशी अवस्था एका ट्रकनी केलेली आहे. गाड्यांची स्थिती पाहून त्यांच्या ड्रायव्हरचं काय झालं असेल अशी कल्पनाच करू शकत नाही, पण सुदैवानं अनेकांचे प्राण वाचले. तुम्ही ड्रायव्हर आहात या गाडीचे, तो प्रसंग घडला अजूनही म्हणजे तुमच्या का अंगावरती काटा येत असेल, काय नक्की घडलं होतं त्यावेळी? 29 मिनिटाचा पूर्ण ट्रॅफिक जाम होता वारजेपासून. सगळ्या गाड्या इथे थांबल्या होत्या. सगळ्या गाड्या थांबलेल्या गाड्यांना ट्रक ठोकत आला मागून. माझ्या पाठीमागे 20 गाड्या ठोकल्या त्यांनी. 8:30 आसपास ही झालेली. 2014 पासून दरी पूल, नवले पूल आणि धायरी पूल या 3.5 किलोमीटर पर्यंतच्या रोडवर 185 अपघात झाले. त्यात 66 जणांचा मृत्यू झाला. बरं, मग इतके अपघात होत आहेत तर त्याला कारणंही तशीच असतील, तर ती कारणं पहा. कात्रजचा नवा बोगदा ते धायरी पुलापर्यंत तीव्र उतारामुळे गाडीवरचं नियंत्रण सुटतं. 2023 पासून पुणे सातारा महामार्गाचं 6 पदरीकरण रखडल्यानं वाहतुकीची कोंडी होते. आणि तिसरं सर्वात महत्वाचं कारण, इथली स्पीड गन. कात्रजच्या नवीन बोगद्याकडून नवले पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती आम्ही प्रवास करत आहोत. हा महाराष्ट्रातील सर्वात अपघात प्रवण भाग आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. कात्रजचा नवीन बोगदा, त्यानंतर दरी पूल आणि पुढे असलेला नवले पूल, या दरम्यान असलेला हा तीव्र उतार आणि या ठिकाणी अनेक वाहनं ही ओव्हरस्पीड होतात. इथं हे आपण स्पीडगन बघतो आहोत. एखादं वाहन जर ओव्हरस्पीडिंग असेल तर या ठिकाणी फ्लॅश पडतो आणि बऱ्यापैकी वाहन चालकांना माहीत आहे, त्यामुळं इथं अचानक वेग कमी केला जातो. बघा, हा फ्लॅश पडला आत्ता, कारण आत्ता जे वाहन गेलं ते ओव्हरस्पीडिंग होतं, म्हणजे वेगाची मर्यादा त्या वाहनाने ओलांडलेली होती. नियंत्रण मिळवण्यासाठी ही स्पीडगन या ठिकाणी लावली, पण या स्पीडगनचं अचानक लोकांना फ्लॅश दिसले की काही कार चालक होणारा दंड वाचवण्यासाठी धडाधड गाड्यांचे स्पीड कमी करतात आणि हे अचानक कारचे स्पीड कमी होतात, परंतु जे हेवी व्हेकल आहेत त्यांचे स्पीड एवढ्या तीव्र उतारावर अचानकपणे कमी करताना मोठ्या गाडीवाल्यांना त्रास होतो आणि त्याच्यातून ते नियंत्रण गमावतात आणि हा मोठे ॲक्सिडेंट होतात. हायवे अथॉरिटीने केलेल्या उपाययोजनेमुळेच वाहतूक अपघातांचे प्रमाण वाढलेलं आहे काही दिवसापासून. इतका मोठा अपघात झाल्यानंतर लोकप्रतिनिधी येणार नाहीत असं होणारच नाही. इथले आमदार खासदार आले, त्यांनी पाहणी देखील केली, पुढे माध्यमांना आश्वासनही दिली. स्लोप आहे, तो उतार आहे, त्या उतारामध्ये टेक्निकल एक्सपर्टला घेऊन तो उतार कमी कसा करता येईल, किंवा जे आउटलेट्स दिलेले आहेत त्या आउटलेट्समधून येणारे आणि जाणारे यांची अडचण होते आणि ॲक्सिडेंट्स होतात. आम्ही सगळे एकत्रपणे पुन्हा एकदा माननीय गडकरी साहेबांशी बोलणार आहोत की टेक्निकली हा 0
ऍक्सिडेंट झोन हा सगळ्यात झाला पाहिजे. डॉक्टर साहेबांच्या पुढे जाऊन त्या ठिकाणी बैठक घेतली होती. आज सुद्धा आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही ही वेग मर्यादा कमी होण्यासाठी किंवा जी मोठी वाहनं या भागामध्ये जात असतात तर त्या दरीपुलाच्या बाजूला एक चेकपोस्ट होणं अत्यंत गरजेचं आहे. जरी आपण या ठिकाणी काही केलं जोपर्यंत त्या ठिकाणी चेकपोस्ट आणि जे रंबलिंग ज्याला आम्ही म्हणतो की जे स्पीड ब्रेकर टाईप असतात ते जर थोड्या प्रमाणामध्ये वाढवलं तर त्यांचं मत येतं की नॅशनल हायवेला त्या ठिकाणी ते स्पीड ब्रेकर जर आपण केलं तर त्या ठिकाणी त्यांना आम्हाला परवानगी आहे. दुसरीकडे ज्यांच्या अखत्यारीत हा महामार्ग आहे त्या राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणानं देखील आपल्या शिफारसी सांगितल्या. सर नक्की आपल्या शिफारशी काय आहेत आणि आपल्याला जे आता या ठिकाणी सर्वे झाले असतील याच्या आधी त्याच्यामध्ये काय आढळलंय या रस्त्याचा जो तीव्र उतार आहे नैसर्गिक असेल पण तो किती आहे आयडियली किती असायला हवा. नाही नाही याच्यामध्ये आय आर सीचा ज्या हिली एरिया असल्यामुळे तो आपल्या नियमाप्रमाणेच आहे हिली एरियासाठी. पण इथं वाढलेली लोकसंख्या वाढलेली वाहतूक ह्या सर्वाचा विचार करता ह्यासाठी ही ॲडिशनल सेफ्टी मेजर्स करणं आवश्यक आहे. यासाठी NHAI एक स्वतंत्र कन्सल्टंट अपॉइंट केलं आहे की या रस्त्यामध्ये वाढलेली वाहतूक आणि वाढलेली शहरीकरण यामुळे ज्या अतिरिक्त समस्या निर्माण झालेल्या आहेत यासाठी एक DPR कन्सल्टंट अपॉइंट करून त्याचे आपण सजेशन घेत आहे आणि तो ड्राफ्ट स्टेजला आहे. त्या ज्या सजेशन येतील त्याच्यामध्ये काय ग्रेड कमी करणे किंवा मल्टीलेअर फ्लायओव्हर करणे किंवा इथं एक्स्ट्रा ओपनिंग करणे ह्या सगळ्या सजेशनचा अभ्यास करून ह्याच्यामध्ये ज्या तातडीच्या समस्या प्राधान्याने येण्याच्या याच्यावर हाती घेण्याची कार्यवाही चालू आहे. मग आता या रस्त्याचा उतार कमी होणं हाच उपाय असेल तर त्यावर अंमल व्हावा नाहीतर इथल्या अपघातांचा धोका हा कायम असेल. इथून प्रवास करणारे वाहन चालक अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करत असतात. फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरामध्ये झालेले शेकडो अपघात आणि 66 जणांचा प्राण जाणं वाहन चालकांमध्ये ही दहशत निर्माण करतं. त्यानंतर कुठे NHAI जाग आली आहे आणि आता या रस्त्याची चुकलेली रचना आम्ही सुधारू तीव्र उतार कमी करू असं NHAI म्हटलंय. ही शिफारस NHAI जोपर्यंत अंमलात आणत नाही तोपर्यंत अपघातांची मालिका अशीच सुरू राहणार आहे. कॅमेरामन अमोल गवाळे समंदार गुंजारी ABP माझा पुणे. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.